चांगलं दिसतंय. हे खेळणं बाळ अगदी काय म्हणतात ना, एक ऑलमोस्ट एव्हरी चाइल्ड हॅज सीन राईट फ्रॉम हिज चाइल्डहुड. यू हॅव टू टेल मी व्हॉट आर द थिंग्स हॅपनिंग when I release it. Tell me. Huh? It is rotating when you release it. विरोध नाही. हां, जितनी चाबी भरी रामने असं म्हणतो ना ते खेळणं. हां, तर ते गाणं सोडून द्या, परंतु मी चाबी फिरवतो म्हणजे नेमकं काय करतो? Winding is वाइंडिंग. हां potential energy. Storage of energy and release of. हां, म्हणजे मी त्याच्यामध्ये स्थितीज ऊर्जा भरतोय. हां, स्थितीज ऊर्जा म्हणजे काय, त्याला म्हणतात पोटेन्शियल एनर्जी. इट इज स्टोअरिंग दॅट पोटेन्शियल एनर्जी अँड वेन आय रिलीज इट, मी त्याला सोडतो त्यावेळेस त्याचं रूपांतर कशात होतोय? कायनेटिक एनर्जी म्हणजे गतिज ऊर्जेमध्ये होतोय. ठीक आहे, ट्रान्सपोर्टेशन फ्रॉम वन एनर्जी टू अनदर एनर्जी. त्याच्यानंतर काय होतं बघा, हे जे तोरणासारखं जे आहे हे असं खाली आहे, ते असं वरती येतं. पण वरती आल्यानंतर ते याच्या पलीकडे मात्र जात नाही, इथपर्यंत येतं. जास्तीत जास्त कितीही वेगाने फिरलं तरी पण ते इथपर्यंतच येणार, याच्या वरती नाही जाणार. विज्ञानाने आपल्या त्याच्या कक्षेत घेतलेलंच आहे. आपण ते समजून घेण्याची गरज आहे. बघा, हा ज्यावेळेस असा होतो त्यावेळेस काय होतं, आणि त्याच वेळेस हे जे खाली आहे ते असे फुगतं, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना, तुम्हाला सांगितलं होतं की पृथ्वी कशी आहे, स्पेरिकल नाहीये. कशी आहे ती? बल्ज. काय काय होतं याच्यामध्ये? ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी, हे असं पण होत आहे. हे सगळं हे आपण अगदी बालपणापासून बघत असतो. म्हणजे ज्या वेळेस आपल्याला कुठलंही ज्ञान नसतं, आपल्याला ना व्यवस्थित ऐकायला येत, ना काही बघता येत, ना काही नाही, तेव्हापासून आपण बघत असतो. तर जन्माच्या आधीपासून आणि मृत्यूनंतर देखील सगळं विज्ञान आहे. फक्त ते आपण समजून घेतलं पाहिजे. बघा, का खाली येतो? अरे मला सांगितलं की जास्तीत जास्त मराठी जाणणारे लोक आहे. मराठीत कुणीतरी बोला. गुरुत्वाकर्षण. आता गुरुत्वाकर्षण काय असतं? हिअर टू अंडरस्टँड द सांगायचा. हा, इट्स नॉट दॅट ग्रॅव्हिटेशन मीन्स गुरुत्वाकर्षण मीन्स ग्रॅव्हिटेशन. हा, बरं मला सांगतो ते गुरुत्वाकर्षणाकडे आपण नंतर जाऊ. व्हॉट इज गुरु? गुरु म्हणजे काय? टीचर. गुरु म्हणजे टीचर. ओके, ज्ञान देणारा. बर, त्या आकाशात काहीतरी आहे त्याला पण गुरु म्हणतो आपण. का म्हणतो? हा, हो, मग त्याला गुरु कशावर दिलं? कशाच्या आधारावर दिलं? हा, बरोबर. गुरु म्हणजे काय? गुरु म्हणजे मोठा. भाषेमध्ये देखील तुम्हाला माहित असेल, ज्यांना ते अक्षर वृत्त मात्रा गण वृत्त आहेत ना, त्याच्यामध्ये लघु गुरु, गुरु लघु, लघु असं ते वृत्तांचे प्रकार असतात. गुरु या शब्दाचा अर्थ आहे मोठा. मोठा मग तो कशा आहे? आकाराने असेल, ज्ञानाने असेल, आणखीन कशाने. जो मोठा आहे त्याला म्हणायचं गुरु. म्हणून आपल्या सूर्यमालेतला जो सगळ्यात मोठा ग्रह आहे ना, त्याला आपल्या पूर्वजांनी नाव दिलं. त्यांना कसं काय समजलं हा सगळ्यात मोठा आहे? काहीतरी तर त्यांच्याकडे असेलच ना, ठोकताळा. कदाचित त्यांच्याकडे तुमच्याकडे असलेले ते टेलिस्कोप वगैरे नसेल, पण त्यांनी काहीतरी ठोकताळे लावून त्याला नाव दिलं आणि त्याच्यावरच त्याचं ते गुरु नाव दिलं ना. आणि आज आपण अद्ययावत तंत्रज्ञानाने सांगतो की तोच सगळ्यात मोठा आहे. बरोबर ना? आणि निसर्गाचा असा नियम आहे की मोठी वस्तू छोट्या वस्तूला आकर्षित करते. इट इज लॉ ऑफ नेचर. तिच्या सापेक्ष बघतो आपण. सगळ्यात आपल्या जवळ काय? पृथ्वीच आहे. आपण पृथ्वीवर राहतो ना. मग पृथ्वी सगळ्यात म्हणजे पृथ्वीच्या सापेक्ष ज्यावेळेस आपण बघतो, पृथ्वी स्वतःच एक मोठी वस्तू आहे. म्हणून पृथ्वी ही प्रत्येक आईला जसं वाटतं ना का आपली निर्मिती म्हणजे आपलं बाळ आपल्या कुशीत असावं, तसं या धरतीमातेला वाटतं की आपली प्रत्येक निर्मिती आपल्या अधिकाधिक जवळ असावी. आणि म्हणून सगळ्या गोष्टी त्या पृथ्वीकडे आकर्षिल्या जातात. त्याला म्हणतात गुरुत्वाकर्षण. आम्हाला गुरु या शब्दाचा अर्थच समजून सांगितला नाही, त्याच्यामुळे आम्ही गुरुत्व मध्ये वापरतो, गुरुत्वाकर्षण वापरतो, असे भरपूर काय काय वापरतो, पण त्याचा अर्थ काही समजत नाही. आम्ही फक्त ते यांत्रिक पद्धतीने वापरतो. आणि त्यामुळे मग आम्ही सांगतो गुरुत्वाकर्षण म्हणजे काय? You have to understand the meaning of the word. That is more important. Once you understand meaning of the word,
When you understand the language, you will understand the subject. So language is equally important when you talk about science, when you talk about mathematics, any subject. Language is also equally important. या चेंडूकडे येऊ परत. हा चेंडू मी वरती फेकतो आणि खाली येतो. काय येतो तर तुम्ही सांगितलं गुरुत्वाकर्षण, बरोबर. पण याला जर मी सांगितलं मोठा हो तर तो मोठा होतो. पण ज्याला मी सांगितलं नाही तर तो फक्त वरती जातो आणि खाली येतो. हा तर त्याला म्हणतात सजीव आणि निर्जीव आहे ना. निर्जीव आहे का सजीव आहे? याला ऐकायला येतं का? याला मेंदू आहे का? मग तो कसं काय करतो? तो मोठा होतो. Motion. Which motion? When you are throwing it up, you are throwing it by rotating it. व्हेरी गुड ऑब्झर्वेशन. मी ज्यावेळेस त्याला मोठा हो सांगतो त्यावेळेस मी काय करतो? स्पिन करतो. स्पिन केल्यामुळे काय होतं? Centrifugal force. हा? बाहेरच्या दिशेने फेकले जातात. कम ऑन, व्हेरी गुड. की तुम्हाला कुणालाही पण मी म्हणजे शहरी भागामध्ये जातो ज्यावेळेस त्या इंटरनॅशनल कॉन्व्हेंट स्कूल्समध्ये जातो त्यावेळेस माझ्याकडे अतिशय चांगली सुबक अशी स्टेनलेस स्टीलची बाटली आहे ती घेऊन जातो. परंतु ते म्हणजे त्या मटेरियल इज नॉट इम्पॉर्टंट, द सायन्स बिहाइंड दॅट इज मोर इम्पॉर्टंट. हे बघा, ही जी बरणी आहे याला मी काय केलेलं आहे, कुठलीही चालू शकते. आता ही बरणी जर मी अशी उलटी केली तर काय होणार आहे? पाणी खाली येणार, बरोबर. आता बघा काय होतंय, पाणी खाली का पडत नाही? हा? Which force? What is that centrifugal force? Center seeking. Center seeking. Away from center. Okay, away from the center. पाणी बाहेर येत नाही, नाही ना? काय येत नाही? काय येत नाही? तुमच्यापैकी किती लोकांनी ही वस्तू बघितली आहे बरं? व्हेरी गुड. 2 3 काय म्हणतात त्याला? गोफन. इंग्लिश मध्ये त्याला म्हणतात स्लिंग शॉट. तो शेतकरी असतो ना, तो शेतकरी काय करतो माहितीये का? त्याच्यामध्ये असा एक दगड ठेवतो. मी इथे दगड नाही आणलेला, नाहीतर गडबड होईल. तो असा दगड ठेवतो आणि त्याला असं फिरवतो आणि फिरवल्यानंतर ज्या दिशेला ती पाखरं बसलेली असतील ना त्या दिशेला तो असं बरोबर सोडून देतो आणि तो बरोबर तो दगड त्या दिशेलाच भिरकावला जातो आणि ती पाखरं उडतात. त्याला कुठे माहिती हो सेंट्रिफ्युगल फोर्स काय असतं, टँजेन्शियल डायरेक्शन काय असतं, व्हॉट इज सेंट्रिफ्युगल, त्याला कोणी शिकवलं? ते काय त्याला काय म्हणतात? टिपऱ्या. हा. आणि ते खेळत असताना त्या मुली त्याचा पारंपरिक वेश घातलेला असतो त्यांनी. हा, काय म्हणतात त्या वेशाला? घागरा आणि चुनरी. आणि ज्या वेळेस ती मुलगी अशी गिरकी घेते त्यावेळेस तिचा घागरा असा छत्रीसारखा होतो ना. आपण बघतो पण आपलं लक्ष कुठे असतं? कुठे असतं ते आपल्यालाच माहित नसतं. तो घागरा मोठा होतो कारण सेंट्रिफ्युगल फोर्स. आम्हाला माहितच नव्हतं. ग्रामीण भागातल्या मुली फुगडी खेळतात. फुगडी खेळताना त्यांची जर वेणी लांब असेल तर, आजकाल फार कमी मुलींच्या वेण्या लांब असतात, तर ती वेणी जर लांब असेल तर ती अशी वरती उचलली जाते ना. आपण कधीच विचार करत नाही असं का होतंय. हे सगळं आपल्या परिसरात घडतं. शहरी भागातले लोक त्यांच्या वेळेच्या मर्यादा त्याला म्हणतात कपडे धुवायचं मशीन, त्याला काय म्हणतात? वॉशिंग मशीन. त्या वॉशिंग मशीनमध्ये असं वस्तू गरम करणारं काय असतं का? पण त्याच्यातले कपडे गरम थंड असे सुकतात कसे काय? देर इज नो मेकॅनिझम टू इन्क्रीज द टेम्परेचर. म्हणजे त्याचं तापमान वाढवण्यासाठी अशी काही व्यवस्था नसते. तरी पण त्याच्यातले कपडे सुकवले जातात. कसे काय सुकतात? देर इज अ सिलेंड्रिकल ड्रम विथ होल्स अँड इट इज रोटेटेड विथ व्हेरी हाय स्पीड. म्हणजे अतिशय वेगाने तो फिरवला जातो आणि ज्यावेळेस तो वेगाने फिरतो ना त्यावेळेस एव्हरी ड्रॉप ऑफ वॉटर ट्रायज टू गो अवे फ्रॉम द सेंटर. दॅट इज बिकॉज ऑफ बसायला नेतात पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरीमध्ये. तिथे आपल्या रसायनशास्त्राच्या प्रयोगशाळेमध्ये जर प्रेसिपिटेट बाहेर काढायचं असेल तर आपण तिथे वापरतो. दीज आर ऑल एक्झाम्पल्स ऑफ सेंट्रिफ्युगल फोर्स. पण आपण आपल्या पाठ्यपुस्तकात शिकलेलं आणि आपल्या दैनंदिन व्यवहारातलं याची सांगड घालत नाही. त्याच्यामुळे काय होतं, ते पाठ्यपुस्तकातलं पाठ्यपुस्तकात, दैनंदिन व्यवहारातलं ते काय तूप दही काय जे करायचं असेल ते घरातलं घरात, त्याचा काही संबंध नाही.
तसं नाहीये. आपण ज्यावेळेस ही सवय मुलांना बालपणापासून लावू त्यावेळेस त्यांना तो विषय समजणं अधिक सोपं जाईल. आता हे ज्या सगळ्या वस्तू मी दाखवल्या देखील अतिशय कमी घर्षण असलेले आहे. त्यामुळे याच्या असं साध्या फिरवल्यामुळे जे काही सेंट्रिफ्युगल फोर्स जो काही अपकेंद्री बल निर्माण होतं दॅट इज इनफ टू ओव्हरकम द फ्रिक्शनल फोर्स. देर इज अ टग ऑफ वॉर म्हणजे तिथं रस्सीखेच चालू आहे. जेव्हा सेंट्रिफ्युगल फोर्स जास्त होतं त्यावेळेस घर्षण बल कमी पडतं आणि हा मोठा होतो. त्याच्यामुळे ते मोठं होतं. बघा खेळणं सोपं आहे, आपल्या परिसरात उपलब्ध आहे, आपण अनेकदा बघितलेलं आहे. पण त्याच्यापासून तुम्ही घर्षण शिकवू शकता, टग ऑफ वॉर शिकवू शकता, बॅलन्सिंग ऑफ फोर्सेस शिकू शकता, सेंट्रिफ्युगल फोर्स शिकू शकता, म्हणजे स्पिन करतो म्हणजे नेमकं काय करू शकता सगळं शिकवू शकता. पण ती दृष्टी विकसित होणं गरजेचं आहे. आता ही जे बरणी आहे ही ज्यावेळेस मी फिरवतो त्यावेळेस तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं तर मी सुरुवात करताना त्याला असं आधी असं हलवतो आणि असं हलवल्यानंतर ज्यावेळेस मी त्याला फिरवतो आणि थांबताना देखील मी असं पुढे नेतो. त्याला एकदम नाही थांबवत. का नाही थांबवत? तो and when I rotate it, the water in the container is experiencing centrifugal force, म्हणजे away from the center, म्हणजे केंद्रापासून दूर जाणारं बल. But the tension in the string is centripetal force, it is towards the center. So you can explain centripetal and centrifugal with this simple type. What is the cost? Zero cost. आणि ही ज्यावेळेस मी थांबवतो त्यावेळेस म्हणजे ज्या क्षणी मी ही दोरी कापेल त्या क्षणी तो सरळ जायला लागेल. सो ते जे काही सर्कल आहे ते काय जे वर्तुळ आहे त्या वर्तुळाची ही त्रिज्या आहे आणि त्या त्रिज्याला जी लंब रेषा असेल त्याला म्हणतात स्पर्शिका. इंग्रजीमध्ये त्याला म्हणतात टँजेंट. सो इफ इट इज इन दिस डायरेक्शन, if I cut it at this position it will go like this. If I cut it here it will go horizontally. If it is in other direction it will go like this. So all those things you can explain with this. Minus 2 by 2, 3 to minus. 3 to Minus. बर. याच्यापेक्षा वेगळं उत्तर आहे कोणाकडे? हा? आता तुम्ही बघा तुमच्या शब्दातच कसं गडबड आहे बघा. एकीकडे तुम्ही लिक्विड पण म्हणतात, एकीकडे गॅस पण म्हणतात. म्हणजे Under pressure it is liquid. इट इज लिक्विफाईड गॅस. इट इज लिक्विफाईड म्हणजे होतं. त्याच्यामध्ये मोठी थिअरी आहे, आयडियल गॅस इक्वेशन वगैरे वगैरे, ते मी काही सांगणार नाही. परंतु आपल्या हवेमध्ये किती प्रमाणामध्ये नायट्रोजन असतो माहिती आहे का तुम्हाला? 72. किती? 72. 72% नायट्रोजन असतो. आणि तो ज्यावेळेस आपण ही हवा अशी संगणित करू त्यावेळेस तो आपल्याला एकत्र करता येतो. त्यावेळेस त्याचं तापमान पण कमी होतं. अशा प्रकारे म्हणजे त्या तपशिलात मी जात नाही, परंतु अशा प्रकारे त्याला आता याच्यातलं जर समजा मी 1 क्युबिक सेंटीमीटर इतकं जर लिक्विड घेतलं तर त्याची वाफ किती होईल माहिती आहे? 700 टाइम्स, 700 पट त्याचं एक्सपान्शन होतं. आणि त्याचं टेम्परेचर किती असतं माहिती आहे तुम्हाला? मायनस किती असतं? त्याच्या खूप खाली आहे. त्याचा आकारमान कमी होतोय का जास्त होतोय बघा? कमी होतोय. आता कमी का होतोय? हा? Air inside the balloon gets pulled. Air inside the gets cooled, so it gets compressed. आता बघा मी त्याला गरम करण्यासाठी लागणारी जी उष्णता आहे ती देखील त्याला थर्मल मास म्हणतात. थर्मल मास ऑफ दिस इज मोर, सो यू विल नीड मोर हीट और मोर एनर्जी टू आयदर कॉन्ट्रॅक्ट और एक्सपांड दिस. सेम थिंग विथ दिस. त्यासाठी प्रयोग करताना या सगळ्या गोष्टींचं ऑप्टिमायझेशन करणं जास्त गरजेचं असतं. म्हणजे तुम्ही खूप मोठी वस्तू घ्याल आणि ती गरम करत बसाल तर ती गरम करण्यासाठी लागणारी ऊर्जा तुमच्या त्या स्रोतामध्ये असली पाहिजे तेवढी. थंड करताना देखील ती काळजी घेतली पाहिजे. आता मी या दोन्ही गोष्टी इथं थंड नाही म्हणजे एकाचा कोएफिशियंट ऑफ एक्सपान्शन वेगळा असतो, दुसऱ्याचा वेगळा असतो. त्याच्यामुळे जो कमी असतो त्या बाजूला ते वागते. आता बघा या दोन्ही जर मी याच्यात टाकल्या तर ही पातळ आहे ती लगेच बेंड होईल, परंतु जी जाड आहे ती जाड बेंड व्हायला जास्त वेळ लागतो, जास्त ऊर्जा लागते. ही बघा ही झाली सुद्धा. आणि ती बघा लगेच म्हणजे जसं तिचं तापमान परत वाढेल तसं तिची सरळ पण व्हायला लागते. याला अजून काही झालेलं बघा जेमतेम थोडीशी वक्र झालेली आहे. कारण का? थर्मल मास ऑफ दिस इज मोर.
आता बघा हा जो प्रयोग आहे याच्यामध्ये हा गोळा जात होता, याचा थर्मल मास अजून पण जास्त आहे म्हणून अजून पण तो जातोय बघा, पूर्ण म्हणजे तो हे नाही झालेला. पण तो दुसरा जो आहे ते जर तुम्ही म्हणजे काय झालेलं आहे की याला लागणारी जी ऊर्जा आहे ती कमी आहे. म्हणजे वेन यू हीट इट एक्सपांड ॲट द सेम टाइम वेन यू कूल डाऊन इट कॉन्ट्रॅक्ट. इथे बघा इथे लगेच चिट्टी व्हायला लागते. घंटो का काम मिनिटो में तापमानाला येतो, त्याचं तापमान 700 पट म्हणजे त्याचा आकारमान 700 पट वाढतो. आता बघा याला बिकॉज ऑफ एक्सपान्शन. आता बघा इथे मी एक आपली पाणी पिण्याची तांब्याची जी बाटली असते ती बाटली आहे, तिला मी झाकणाला एक छिद्र पाडलेलं आहे आणि ही जी बरणी आहे याला देखील छिद्र पाडलेलं आहे. आता बघा काय होत आहे. आता बघा काय होईल. दिसतंय का? एक मिनिट मी थोडं अजून लिक्विड टाकतो. हे फिरतंय का? व्हाट इज स्पिनिंग? का फिरतंय? प्रेशर काय करतंय? बघा हाच प्रयोग मी वेगळ्या पद्धतीने दाखवतो तुम्हाला. काय होतंय? मला व्हाईट रोटेट्स आणि दरम्यानच्या काळात ही काय वस्तू आहे माहिती आहे? केळी आहे. ही केळी जर याच्यात टाकलं तर काय होणार आहे? काय होणार आहे? आईस्क्रीम बनेल. बनाना आईस्क्रीम. आईस्क्रीम बघायचं आहे, ठीक आहे, आपण आईस्क्रीम पण बनवूया. माझ्याकडे एक फळी आहे आणि त्या फळीला मला हा खिळा ठोकायचा आहे, पण मी हातोडी आणायला विसरलेलो आहे. आता बघा हे काय? आईस्क्रीम तयार आहे. कुणाला खायचं आहे? आईस्क्रीम तयार आहे. कोण घेणार आहे आधी? खेळणं म्हणू शकता किंवा शोभेची वस्तू म्हणू शकता. काचेचं आहे ते, प्लास्टिकचं नाहीये. हा त्याला समजा मी असं हातात पकडलं तर काय होतं बघा. काय दिसतंय का तुम्हाला? तो द्रव आपोआप वरती येतोय. आता तो आपोआप का वरती येतो? तो बंदिस्त आहे बरं का पूर्ण. त्याला म्हणजे असं मी दाबू नाही शकत. काचेचं आहे ते. जर दाबलं तर माझ्या हातातून रक्त येईल. का होतं असं? आता समजा मी हे सोडून दिलं तर काय होईल? खाली जाईल. बरोबर. आता बघा मी काय करतो याला. आता याला मी असं पाणी लावतो.
त्याला खालून उष्णता न देता ते वरती येत आहे. असं का होत आहे? हा, वरचं टेम्परेचर कमी झाल्यामुळे दिस इज क्लोज कंटेनर, म्हणजे त्याच्यात हवा आतमध्ये जाऊ शकत नाही, बाहेर येऊ शकत नाही. आणि देयर इज अ पार्शियल व्हॅक्यूम इन दिस, अँड दिस लिक्विड इज नॉट वॉटर, इट इज प्रेशर. आतमध्ये दाब तयार होतो, पण त्याला बाहेर यायला जागा नाही. मग ते काय करतं, ती जी आतली जे अशी जी एक कॅपिलरी ट्यूब आहे, त्या कॅपिलरी ट्यूबमधनं वरती येतं. पण जी क्रिया माझ्या हाताने होते तीच क्रिया जेव्हा मी इथे पाणी किंवा लिक्विड नायट्रोजन टाकतो त्यावेळेस काय होतो, हा जो वरचा बल्ब आहे त्याच्यातलं जो काही म्हणजे त्याची जी वाफ आहे ती कंडेन्स होते. कंडेन्स झाल्यामुळे काय होतं, कंडेन्स झाल्यामुळे त्याचं आकारमान कमी होतं. आकारमान कमी झाल्यामुळे काय होतं, आकारमान कमी झाल्यामुळे त्याच्यात रिकामी जागा तयार होते. रिकामी जागा म्हणजे व्हॉइड किंवा एम्प्टी स्पेस, म्हणजेच व्हॅक्यूम. सो टू फिल दॅट व्हॅक्यूम, दॅट लिक्विड फ्रॉम द बॉटम कंटेनर गेट पुश्ड अप. Very simple toy, but you can teach thermodynamics principle with this. Very simple. मी या तांब्याच्या भांड्यामध्ये लिक्विड नायट्रोजन टाकलं. हे काय माहितीये का तुला, कसं काय माहिती? पकडा का? आता मी जी उदबत्ती पेटवली आहे ती जर मी त्या गडव्याच्या जवळ नेली तर काय होईल बरं? काय तुम्हाला काय म्हणजे तुमचा अंदाज काय काय होईल? विजून जाईल. कारण काय? कारण काय? टेम्परेचर कमी. आता बघा बरं का काय होतंय. असं का होतं? सांगा सांगा. चुकीचं असेल तरी उत्तर द्या. इट गेट्स बिकम्स मोर ब्राईट. कॉपरमुळे काय होतं? गुड कंडक्टर ऑफ वॉट. पण त्याचा आणि याचा संबंध काय? ज्यावेळेस याच्यामध्ये मी लिक्विड नायट्रोजन टाकलं त्यावेळेस या पूर्ण भांड्याचं तापमान कमी झालं. आपण थंड पाणी ग्लासमध्ये घेतल्यावर काय होतं? ग्लासच्या बाहेर काय जमा होतं? काय होतं? वेपर्स असतात का त्या? ते कंडेन्सेड वॉटर गेट कंडेन्स काय म्हणजे कंडेन्स होते. इथे हा जो जमा झालाय ना हा सगळा हवेतला ऑक्सिजन आहे. And that oxygen, it is a liquid oxygen, it is condensed oxygen. So when I bring this incense stick to close through this, it becomes more because it gets more oxygen. So it becomes more bright. अधिक प्रखरतेने ती जळते बघा. आपल्याला सहज असं वाटतं की ती विझून जाईल. विझत नाही, ती अधिक प्रखरतेने जळते. आता बघा काय होईल. ही नळी आहे ही मी अशी टाकतो. असं का होतं? प्रत्येक वेळेस तिचा आवाज पण बदलतोय. काय गडबड आहे? मी सांगतो तुम्हाला. मी इथं असं ठेवलंय त्याच्यात मी थोडंसं अजून लिक्विड नायट्रोजन टाकतो. सांगू शकेल का? एक सीबॅक इफेक्ट नावाचा एक इफेक्ट आहे. मी जर फिजिक्स मध्ये ज्यांना रुची आहे त्यांनी तो वाचला तर लक्षात येईल. वेन यू पुट junctions of two dissimilar metals at two different temperature, it generates EMF. म्हणजे जर दोन वेगवेगळ्या धातूंच्या तारांचे आणि जॉईंट तयार केले आणि ते जर वेगवेगळ्या तापमानावर ठेवले
तर त्याच्यातनं विद्युत निर्मिती होते, असा तो सीबॅक इफेक्ट म्हणतात त्याला. सो दिस इज अ डेमॉन्स्ट्रेशन ऑफ सीबॅक इफेक्ट. आता इथे मी पेल्टियर याच्या उलट असलं त्याला म्हणतात पेल्टियर इफेक्ट. पेल्टियर इफेक्ट म्हणजे काय? समजा जर याला तुम्ही विद्युत धारा जोडली, एकच म्हणजे याला जर विद्युत धारा जोडली तर याचा एक भाग आहे तो अतिशय गरम होईल, सटकून तापेल, आणि दुसरा जो भाग आहे अतिशय थंड होईल. याचा उपयोग छोटे कूलर असतात ना, त्या छोट्या कूलर मध्ये किंवा मध्ये एअर कंडिशनिंग करण्यासाठी, या सगळ्यासाठी आजकाल या पेल्टियरचा उपयोग केला जातो. इट इज अ रिव्हर्स ऑफ सीबॅक इफेक्ट. हा म्हणजे बॅटरी जोडणार आहे, इथे बल्ब आहे, बल्ब पेटलेला आहे. आता बघा मी काय करतो, हे जेव्हा मी याच्यात बुडवतो, हे जे आता हे जे बेरे आहेत ते जवळजवळ 70 मीटर लांबीची तार आहे तो कॉपरची. त्याच्यामुळे त्याला काहीतरी इम्पेडन्स असणार, काहीतरी रेजिस्टन्स असणार. ज्यावेळेस मी त्याला थंड करतो त्यावेळेस काय होतं बघा, त्या बल्बच्या तीव्रतेमध्ये काही फरक पडतोय का बघा, प्रखर होतोय. म्हणजे ज्यावेळेस वाहकाचं तापमान तुम्ही कमी करता, वेन यू decrease the temperature of conductor, its resistance decreases. In other words, its conductivity increases. That's the reason this bulb becomes more bright. प्रयोग केले जातात त्याला म्हणतात सुपर कंडक्टिव्हिटी. आणि सुपर कंडक्टिव्हिटी मध्ये जो रेजिस्टन्स असतो तो शून्य होतो आणि तो अनेक वेळा मग तो म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात विद्युत प्रवाह त्या सर्किट मधून वाहत जातो. आणि अशा प्रकारे मग तुम्ही ते लेव्हिएटिंग ट्रेन वगैरे जे बघितलं जातं ना, ते लेव्हिएटिंग ट्रेन खरं आहे म्हणजे सुपर कंडक्टर वापरूनच करता येऊ शकतं. आणि त्याच्यासाठी ते म्हणजे ते मटेरियल्स असतात ते वेगळे म्हणजे केले जातात. पण सुपर कंडक्टिव्हिटीचं एक डेमॉन्स्ट्रेशन आहे, पण ते मला आणू शकलो नाही. पण मुख्यतः प्रात्यक्षिक आहे. ही साधी नळी आहे. ही नळी जर मी याच्यात बुडवली तर काय होईल बघा, लिक्विड बाहेर येते बरं का, नुसतं म्हणजे वाफच बाहेर येत नाही, लिक्विड बाहेर येते. असं का होतं? साधी नळी आहे, काहीच नाही मध्ये. पण ही जर मी अशी पकडली तर काय होतं बघा. आणि असं किती वेळ होईल? जोपर्यंत इथलं तापमान त्याच्या इतकं कमी होत नाही, कमी होईल, शून्य होईल, म्हणजे तापमान सारखं होईल, त्यावेळेस ते येणार नाही. म्हणजे अशाच प्रकारे म्हणजे हे जे कंटेनर आहे ना, यांच्यात मोठे मोठे कंटेनर्स असतात, 50 लिटर, 100 लिटर, 200 लिटर. तर ते काय असे म्हणजे असं उचलून तर काही करता येत नाही. त्याच्यातनं बाहेर काढण्यासाठी अशाच प्रकारच्या ट्रान्सफर ट्यूब्स असतात. ट्रान्सफर ट्यूबने काय होतं, ते जे द्रव आहे ते बॉईल व्हायला लागतं. आणि बॉईल व्हायला लागल्यानंतर त्याच्यामध्ये दाब निर्माण होतो. आतला दाब जास्त आहे आणि मग ते जे काही द्रव आहे किंवा तो इकडनं बाहेर यायचा प्रयत्न करतो. जसं आपल्या फुग्यामध्ये काय होतं, आपण फुगा फुगवतो आणि ज्या वेळेस एका मर्यादेनंतर तो बाहेर येतो. समजा तर मी सकाळी जो दिला तो मी फुटण्याच्या आतच काढला, जर मी फुटेपर्यंत वाट बघितली असते तर तो फुटून बाहेर आला असता. तसंच याला इकडनं छिद्र असतं त्यामुळे ते बाहेर येतो. ते अधिक प्रज्वलित होते. असं का होतं? आपण त्याला प्राणवायू पुरवतो, ऑक्सिजन पुरवतो. ही देखील तशाच प्रकारची एक फुंकणी आहे. आणि ती फुंकणी आहे त्याला म्हणतात इंडस्ट्रियल ब्लोअर. याच्यामध्ये पंखा आहे, तो अतिशय वेगाने फिरतो, त्याच्यामुळे त्याचा आवाज पण खूप येतो. तुम्ही तर असं बघितलं बघा, हा जो चेंडू आहे हा तिथे खेचला जातो. ज्या त्याचं फिरणं बंद होतं तेव्हा खाली पडेल. तुमच्याकडे ते व्हॅक्यूम मशीन असतं ना, व्हॅक्यूम मशीन, ते पण असंच काम करतं. एक पंखा असतो, प्रचंड वेगाने फिरतो, हवा खेचून घेतो, त्या हवेबरोबर ते धुळीचे कण काय जे काय असेल ते खेचून घेतो. त्याची क्षमता किती आहे त्याच्यावर अवलंबून असतं. काही जड वस्तू ज्यावेळेस हवा इकडनं आत जाते त्यावेळेस ती वेगाने इकडनं बाहेर फेकली जाते. ज्यावेळेस ती बाहेर फेकली जाते, तुम्ही जर असा एक आलेख काढला एक्स आणि हवेची गती, तर तुमच्या असं लक्षात येईल इकडे थोडी आहे असं जसं, आणि मध्यभागी आल्यानंतर गती खूप जास्त आहे आणि परत कमी कमी होत जाते. त्याला असं इन्व्हर्टेड बेल म्हणतात ना, अशी घंटी असते. हा
तसं ते डिस्ट्रीब्युशन असतं. त्याला एकत्र आणण्यासाठी असा एक कोन बनवलेला आहे. त्याच्यामुळे आता बघा काय होईल. माझ्याकडे चेंडू आहे. हा चेंडू मला सांगा gases. In case of fluids, when velocity increases, pressure drops. एकदम सोपं. द्रावणच्या बाबतीत जेव्हा वेग वाढतो तेव्हा दाब कमी होतो. आणि निसर्गाचा असा नियम आहे, जिथे दाब कमी होतो त्यावेळेस तो दाब भरून काढण्यासाठी निसर्गामधला द्रव असतील किंवा वायू असतील ते तिथे येतात आणि ती कमी जी काही कमतरता असते, जी काही न्यूनता असते ती भरून काढतात. हा निसर्गाचा नियम आहे. इथे काय होतं, ज्यावेळेस या इकडची हवा वेगाने जाते, इकडची पण हवा वेगाने जाते, इकडची सगळ्या बाजूची हवा वेगाने जाते आणि ती वेगाने जात असताना त्याचा दाब जो आहे तो कमी झालेला आहे. तो कमी झालेला दाब भरून काढण्यासाठी आजूबाजूची सगळ्या बाजूची जी हवा आहे ती तिकडे येण्याचा प्रयत्न करते आणि तिकडे आल्यानंतर ती आपला आईस्क्रीमचा कोन असतो तसा एक कोन फॉर्म करते आणि त्या कोन मध्ये हा चेंडू जो आहे तो बरोबर मध्यभागी राहतो. ज्यावेळेस मी त्याला असं तिरपं करतो एका विशिष्ट कोनापर्यंत ते काम करतं. त्याच्यानंतर तिथे सुरू होते परत रस्सीखेच. आणि रस्सीखेच मध्ये माहिती आहे तुम्हाला, जो शक्तिशाली असतो तो जिंकतो. इकडे काय होतं, जोपर्यंत बर्नौलीचा घटक शक्तिशाली आहे तोपर्यंत तो हवेमध्ये तरंगतो. ज्या क्षणी बर्नौली थोडा कमजोर होतो त्या क्षणी गुरुत्वाकर्षण त्याच्यावर मात करते. अतिशय सोपं आहे. पक्ष्यांना कोण शिकवतो बर्नौलीचं तत्व? माशांना कोण शिकवतं बर्नौलीचं तत्व? पक्ष्यांना आणि माशांना बर्नौलीचं तत्व कुणीही शिकवलेलं नाहीये. बर्नौलीने ते शोधून काढलं म्हणून त्याचं नाव त्याला दिलं गेलं. समजा मोठे प्रयोग दाखवतोय, त्या सगळ्या मोठ्या प्रयोगांच्या छोट्या आवृत्त्या आपण मुलांकडनं बनवून घेऊ शकतो आणि ते सुद्धा आपल्या परिसरात उपलब्ध असलेल्या साहित्यातून. हा खाली जा, सांग खाली जा, सांग वरती जा, सांग खाली जा. आपण तिला कसू आता खाली जा सांगायचं, मध्ये सांगायचं थांब, थांबते का बघायचं. नाही थांबते तर मग ती बहिरी आहे. निर्जीव आहे का सजीव आहे? मग तिला ऐकायला कसं काय येतं? ऐकली नाही गंमत? तर बैठ तिकडे, मी सांगतो. आता हा धक्क्याने आतमध्ये सरकवला काय होईल? पाणी बाहेर येईल. समजा मी हे बंद करून ठेवलं मग काय होईल? हा एक पास्कल नावाचा एक शास्त्रज्ञ होता. त्याने असा नियम सांगितला की बंदिस्त द्रवावर टाकलेला दाब सर्व दिशांनी सारखाच पारेषित होतो. आता बंदिस्त, सर्व दिशांनी, सारखाच, पारेषित या प्रत्येक शब्दाला महत्व आहे बरं का. त्याच्या क्रमाला पण महत्व आहे.
पण ते सगळं आपल्या लक्षात नाही राहत. तर प्रत्यक्ष करून बघितलं की लगेच लक्षात राहतं. व्हॉट ही सेड, when you apply pressure on closed container, the pressure gets distributed in uniformly. ट्यूबला मी 8 छिद्र पाडलेले आहे, कारण आपल्याला 8च दिशा माहिती आहे. 8 पेक्षा जास्त दिशा कोणाला माहित असतील तर सांगा, मी जास्त छिद्र पाडेल. अजून 2 दिशा आहेत, परंतु आम्ही कोणी वापरतच नाही. कोणत्या? त्याला म्हणतात काय? ऊर्ध्व आणि अध. अधपतन असं म्हणतो ना. ते अधपतन काय असतं आपण ते शब्द वापरत नाही. बघा, याला मी 8 छिद्र पाडलेले आहे. त्यांचे व्यास म्हणजे त्याला तुम्ही मराठीमध्ये डायमीटर म्हणता, ते सारखे आहेत. बघा हा, 1 2 3. काय झालं? बंदिस्त दाबावर टाकलेला दाब सर्व दिशांनी सारखाच पारेषित होतो. किंमत किती? दिस इज सिंग्युलर यूज. यू कॅनॉट यूज द तोंडाची बाटली पाहिजे, त्याच्यासाठी मग नंतर एक ते मुलांना औषध पाजण्याचं ते ड्रॉपर असेल तर ते ड्रॉपर पाहिजे, असं बरंच काय काय सांगितलं. पण तो प्लास्टिकच्या बाटलीने तो प्रयोग अतिशय सोपा करून टाकला. त्याला रबर लागत नाही, काय नाही, काय नाही. बघा, आता मी काय केलेलं आहे, याच्यामध्ये 3 डायव्हर्ट ठेवलेले आहेत. 3, त्याच्यामध्ये एकच होता, याच्यामध्ये 3 आहेत. आता मी काय करणार, ही दाबली का बघा, एकच खाली जातो, नंतर दुसरा, नंतर तिसरा. आता हे क्रम कोण ठरवतो? पहिला नंबर कोणाचा ठरवतो? कोण? जो जास्त मेहनत करतो तो. जास्त अभ्यास केला त्याचा पहिला नंबर, जास्त प्रॅक्टिस केली रनिंगची त्याचा पहिला नंबर, जास्त कसरत केली तो पहिला नंबर नेणार. हा, आता इथे काय? डेन्सिटी. व्हेरी गुड. आता परत येताना काय होतं बघा. नाव यू टेल मी, कधी तो बुडतो, कधी तो तरंगतो, मग काय होतंय? प्रेशर काय करतं? प्रेशर काय करतं? When I press it, as I showed you, Pascal's law says pressure gets distribution equally, uniformly in all directions. सर्व दिशांनी सारखंच पारेषित होतो. But there is no way that liquid can come out. So that liquid start entering from that hole to that cap inside the tube. So effective mass of that tube increases. So when the mass increases, density will. त्याचा गेलेला प्राण परत येतो त्याच्यामध्ये. काय होत आहे बघा, परत खाली, परत वरती. टेल मी why it is, what is it that we are manipulating? आपण नेमकं काय करतोय? जे काय केलंय ते तुमच्या समोर केलेलं आहे आणि एकच गोष्ट करू शकतो, त्याच्यापेक्षा वेगळं काही करू शकत नाही. काय? बाटली दाबू शकतो, या पलीकडे काय करू शकतो? मग दाबल्यामुळे होतंय काय? काय होतंय? When I press it, what will happen? Why should it come up? वरती काय येतं ते? तुम्ही सांगितलं पहिल्या प्रयोगामध्ये, जेव्हा घनता जास्त असते त्यावेळेस तो बुडतो, जेव्हा घनता कमी असते तो तरंगतो. मग मी असं दाबल्यामुळे याची घनता कमी होण्याचं काय कारण? मेजर ऍक्सिस, सेमी मेजर ऍक्सिस विल डिक्रीज, बट ऍट द सेम टाइम टू कीप द क्रॉस सेक्शन एरिया सेम, सेमी मायनर ऍक्सिस विल increase. So in that, the situation will come that there will be some void, there will be some empty space. To fill that empty space, the water which has entered in the tube will come out. So its effective mass will decrease, and when effective mass decreases, effective density will decrease, and when effective density decreases, then it will start floating. Very simple experiment. Again, you can make it cost 0. Some force, then only it will get displaced from this position to this position, this position to this position. I have to apply force. Without that, it won't. If I just take it like this, it is up to this point only. If I have to take below that, then I have to apply force. If it is here, I have to apply force. Now you just see, if I rotate it, you see it is going beyond my fingers. It is going above my head. It is going below the stage. So the question is, who is pulling it? Centrifugal force. Very good. Huh? This is the simplest example of centrifugal.
Means students will easily understand it that because there is nobody which is pulling it, but still it is getting pulled. Very simple demonstration. Everybody has some rod of copper wire, and I have connected a series of light emitting diodes. You just see. There is no battery inside this tube or pipe, but it is this light emitting diodes are getting illuminated. Question is why? EMF induced, Magnetic field change. electromagnetic. With the coil, EMF is generated. Okay, this is the coil. Inside, I have put a magnet. I can show you. एक्झाम्पल आपण मुलांना सांगू शकतो आपल्या समोरचा जो फॅन आहे सिलिंग फॅन हो. वर्क्स ऑन द सेम प्रिन्सिपल. Oh yes, yes. एक स्टेटर असेल एक Right, rotor right, असेल. right, right. तर तुम्ही इलेक्ट्रिसिटी फ्लो करा Right. मॅग्नेटिक पॉल जनरेट होईल आणि तुमचे फॅनचे Yes. पाती Left फिरतील. field. हे मुलांसाठी सांगतोय. Yes. साधा जेमचा चेंडू आहे कुठे पण मिळतो त्याच्यामध्ये सरांनी सांगितलं तसं त्याच्यामध्ये मॅग्नेट आहे. आता प्रश्न असा आहे हा मॅग्नेट लाकडाकडे आकर्षित जाईल का? नाही. आता बघा मग इकडे आकर्षित जाईल का? तर जातो. आता काय शक्यता आहे सांगा? मॅग्नेट कडे आकर्षित जातो. असं खाली मॅग्नेट आहे जे मॅग्नेट रिपल्स करतोय त्यामुळे तो बॉल वर जातोय. Magnet gets attracted towards what? मॅग्नेटिक मटेरियल आयन Iron. Nickel, very good. Cobalt, very good. Magnet gets attracted towards iron, nickel, cobalt. Anything else? Magnet gets attracted towards other magnet. Okay, now I have to prove that whether it is nickel, cobalt, iron or another magnet. What should I do? Huh? What should I do? I don't have any third object, only these two things, stand and this assembly. What should I do? Change the direction if it. Okay, very good. चेंडू खाली घ्या. Repulsion is the confirmatory test for magnetism. So this proves that here also there is a magnet, here also there is a magnet. When I put it like this, it gets attracted. Okay, this is just the basics of my demonstration. The actual experiment starts beyond this. Now, if I pass this cardboard through this gap, will it fall down or not? Will it fall or not? Acrylic. This is called mica. The specialty of this or peculiar property of this is it is very good conductor of heat, but very bad conductor of electricity. If I pass this through this gap, what will happen? Will it fall? Let us see. Pratyaksha pramana. It doesn't fall. Okay. I have plastic. This okay. I have 3 millimeter aluminium. Will it fall? It will fall. Right? Let us see. It doesn't fall. Okay. I have this mango fruity आता है ना? Mango fruity का container का एक पत्रा है पत्रा. If I put this, what will happen? Huh? It will fall? Yes or no? It will fall. Let us see. It is matlab that metal sheet has developed the induced magnetism, opposite poles. Okay. Magnetic field will take over. There are many things, but I'll show one more demonstration and stop. Okay. 250 grams. According to approximately 250 grams. Okay. Now, can I have that back, please? No. Any problem? Little bit. Horizontal. It should be horizontal. Hold it back. I told you I am looking for the strongest person in this auditorium. Huh? Okay. You apply your full strain. Okay. So shall I go beyond this? Okay. Full strain. Okay. I'll just shift it a little bit. Okay. All right. Okay. Thank you.
शक्तीचं प्रोसेस प्रयोग नाही करायचं direction, that torque was getting multiplied by that distance. That is torque. इथे सुद्धा तुम्ही when you rotate anything, you need to have torque. Two forces in opposite direction. This also, when it was spinning, the liquid or gaseous nitrogen was coming from this end and this was in opposite direction. That's why it was spinning. That is Newton's third law, action and reaction. So, without torque, you cannot rotate anything.